तर हा खास ट्रिब्यूट हिंदीसाठी मी आज आपल्यासमोर घेऊन येत आहे. एक मेडली हिंदीची आपल्यासमोर घेऊन येत आहे आणि तत्पूर्वी मी आपले सगळ्यांचे खूप आभार मानते परत एकदा की आपण इथे एवढ्या संख्येने आज इथे उपस्थित राहिलात आणि आम्हाला प्रोत्साहन दिलं त्याबद्दल खरंच खरंच खूप धन्यवाद आहेत. आणि सांगायची गोष्ट एवढीच आहे की पुढचा आशाताई पार्ट 2 आम्ही हिंदीमध्ये लवकरच घेऊन येणार आहोत. अनमोल यादे आशाताई पार्ट 2 मी यांना विनंती करते की त्यांनी रंगमंचावर यावं आणि मेडली सादर करावी. जान लीजिए दिल चीज़ क्या है आप मेरी जान लीजिए बस एक बार मेरा कहा बस एक बार मेरा कहा मान लीजिए बस एक बार मेरा कहा मान लीजिए दिल चीज़ क्या है आप मेरी जान कुछ